सगळी केळी 3 फण्या तितकी असा ही टोटल केळी असत 26 चकला रे रात्री 21 होत नाही हे बघ प्रत्येक मत 7 पोळा दाखय पोळा दाखय तू बघा चिन्हा काही मन भाषांत पोळा खय ये ताबूसाठी मिळलेलं बघित किती जाऊच्या आधी शांत पद्धतीत बघून येऊया बरोबर काळोख पडायच्या आधी मान मग मारू कंटाळ आता काय पाहुणे झाली आता गेला एकदा भात कापली आणि बघ आई आई मस्ती गेली की बघ बाबा हो कडे भरत हळदी आणि भाकऱ्याचं पूर केल्यानंतर पैशाला झालं काय वाट लागली बघ गवतात खड्या बघ काळजी घ्यायचं हा होय रे काय बघ भाताची वाट लागली खड्या होय काय गुडघ्याची काळजी नवीन बियाणं भात बघ कसला हा नवीन बियाणं भात बघ कसला व्हिडिओ दिला सगळा भारी ना व्हिडिओ दिला आता बघतो पोळा खया अरे हिला काय याला उडान उडा पोळा उडान जाता अरे मास्के खो काढल्याने काय रे कोणी काढल्याने काय काय मग होय होता मरे हे तर होता होय होता खांद्या कसा काढला असा पोळ्यात नाही अरे पोळा काय झाला इतक्या गायब कसा आला ताब ताब चुकला ताब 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 त्या चुकला साहित्य होती बघ अडे अडे ह्या बघ अशी होती हा बघ बघ हा बघ ताब ओ माय गॉड अरे दादा बाबा खालती उतारली पोळी हा पडताला या बरीच पोळी केली गुण मारिया नको सगळे धापू आतुल सबन मारता आता हे जा पुढ्यात जा म्हणून मारलो वाटतं मोबाईल पुढ्यात जा तुडचे माका आग पेटवून सुद्धा ऐकता नाही बघ मग किती मास्की अरे बाबा माझ्या सरकारी माव या सरकारी पाणी खूप घापकर होत होता तर पण एके वाटेन वतलं 2 वाटेन होतो 2-3 दिवसात वाढला खालती वाढला तो आकार होतो बघ तितक्या होता खालचा वाढला ता बघ इतक्या बघ लागेल थोडे गेले बघू दिसणार नाही कसा ते चुकले जागा हैसर होतं ते लोमका होता म्हणजे खालती पोळी इली अरे बाल कसा पेच बघ मग किडे कसे वरते मग किती लाखानी असतली लाखभर तरी एकदा ते येतात या गाथा पानपाकळी सांगना जेवण करू ह्या किती नाही तर बैनारा हैराण करून टाकी नागडा उघडा नाही त्यांका ना मारता नाही पाप लागतात आप झाला रे आपण ना ते काय कधी माहिती आपण काय कधी सांग बालदी भर मत खात आपण त्या पोळ्या हळूच काढूया आणि आमच्या पडयेत भरूया पडयेत कसा वाटतं हळू कसा हळू पडयेत भरूया म्हणजे ते त्यांना त्रास जावचो ना ती भिजायची नाही अरे पोळीचा ते असू का माराचा घरा सत्यानाश जातो वाटोळा घरात भरा हाता अरे बहिणारा माराक जाताला सगळे आयले पहिले सगळे कुत्रे मांजरा घरा बिरा मरती साधारण गांजील सारखे मरे ते बाळग सांगता गांजील नाही ते मधमाशा आता बुद्ध्या नाही बघल्या मी आणि अनु ना काढतो उद्या घेऊन येतो घराकडे पालन पोषण करतं का त्यांचा वाचच पोषण तुका सोपं केले त्याचा बघ काही सोबत नाही प्राणी मात्रांवर प्रेम करणं हे आपलं धर्म मधमाशा म्हणजे सरकारी भाव मरेता सरकारी आहे नाही तर प्रायव्हेट आहे बापूस तुझं तुका काय माहिती